अशी ही फ्लावर कोबीची सुकी भाजी न आवडणारे देखील आवडीने खातील। तुम्हीही नक्की बनवून बघा। अगदी झटपट 5 मिनिटात तयार होणारी फ्लावर कोबीची सुकी भाजी कशी बनवायची बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये। नमस्कार, कुक इन मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत। आज आपण मिक्स भाज्यांची म्हणजेच कोबी, फ्लावर, वाटाणा यापासून सुकी भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। भाजीसाठी मी इथे एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे, एक शिमला मिरची बारीक कट केलेली, एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला, पाव वाटी फ्रोझन मटार, इथे तुम्ही साधा वाटाणाही वापरू शकता, अर्धी वाटी फ्लावर असा बारीक कट करून घेतला आहे, एक वाटी कोबी बारीक चिरून घेतलेला आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली। इथे मी मीडियम गॅसवर कढई गरम करून घेतली आहे। आता यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकून छान गरम करून घेऊयात। तेल छान गरम झाले की यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे। मोहरी मस्त तडतडली की यामध्ये जिरं टाकून घेऊयात। आता यामध्ये एक चमचा आलं लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे आणि तो मस्त तेलामध्ये परतून घ्यायचा आहे। आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊयात आणि कांदा थोडासा मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। इथे बघू शकता कांदा मस्त मऊसूत परतला आहे। आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकून टोमॅटो देखील 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे। आता यामध्ये मसाले टाकून घेऊयात। पाव चमचा हळद, अर्धा चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर। आता हे सर्व छान मिक्स करून घेऊयात। अर्धा मिनिटभर हा मसाला मस्त तेलामध्ये परतून घ्यायचा आहे। यामध्ये फ्लावर, कोबी, वाटाणा, शिमला मिर्च हे सर्व टाकून घ्यायचं आहे आणि मस्त 1 मिनिटभर असं छान परतून घ्यायचं आहे। आता यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊयात। आता हे छान मिक्स झालं की यावर झाकण ठेवून 1 मिनिटभर हे मस्त असं वाफळून घेऊयात। 1 मिनिटानंतर झाकण काढून हे छान असं मिक्स करून घेऊयात। आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी कोमट पाणी टाकून घ्यायचं आहे। कोमट पाण्यामुळे ही भाजी लवकर शिजते आणि 3 ते 4 मिनिटे झाकण ठेवून मस्त असं शिजवून घेऊयात। 3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता भाजीमधील पाणी आटले आहे। आता ही भाजी शिजली की नाही चेक करून घेऊयात। इथे बघू शकता वाटाणा आणि फ्लावर मस्त असा शिजलेला आहे। आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 2 चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे। दाण्याचा कूट टाकल्यामुळे ही भाजीला छान अशी चव येते। आता हे दोन्ही छान असं भाजीमध्ये मिक्स करून घेऊयात आणि शेंगदाण्याचा कच्चेपणा निघून जाण्यासाठी यावर 1 मिनिटभर झाकण ठेवून भाजी एकदम लो फ्लेमवर शिजवून घ्यायची आहे। 1 मिनिटभर मी ही भाजी मस्त अशी शिजवून घेतली आहे। इथे तुम्ही बघू शकता आपली फ्लावर कोबीची सुकी भाजी बनवून तयार आहे। आता गॅस बंद करून ही भाजी एका बाउलमध्ये सर्व करून घेऊयात। चला तर आजची ही कोबी फ्लावरची सुकी भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये कळवा। रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। चला तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत। धन्यवाद।